नमस्कार, कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आजपर्यंत आपण अनेक खेळ पाहिले, मैदानी खेळ पाहिले. या मैदानी खेळाबरोबरच काही बैठे खेळसुद्धा आपल्या आवडीचे असतात. अगदी लहानपणापासूनच कॅरम असेल, चेस असेल, सापशिडी असेल, असे अनेक गेम्स आपण घरात खेळत असतो आणि घरातल्यांसोबत आपला एक छंद, आपली एक आवड म्हणून हे जोपासत असतो. पण हीच आवड भविष्यात आपला पॅशन बनते, आपल्याला जगात ओळख देते. आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ही आपला छंद, ही आपली कला आपल्याला प्रोत्साहित करते. असंच एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे, ज्यांनी अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्या देशाचं नाव, अगदी जागतिक पातळीवर देशाचं नाव चमकवलं. असे योगेश परदेशी सर आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम आपलं स्वागत. जसं मी म्हटलं की अनेक खेळ असतात. मैदानी खेळामध्ये आपण अनेक स्पोर्ट्समन बघितले ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगात पोचवलं. पण असे बैठे खेळसुद्धा आहेत. तुम्ही एक त्याचं उदाहरण आहात. जवळजवळ 77 मेडल आत्तापर्यंत तुम्हाला ही आंतरराष्ट्रीय पातळीवरची मिळालेली आहेत. तर हा तुमचा नेमका प्रवास कसा होता? कारण कॅरम आम्ही पण लहानपणी खेळत असतो, त्यातनं ती आवड निर्माण होते. त्यापासून अगदी तुम्ही देशाचं प्रतिनिधित्व करत अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा गेला. तर हा तुमचा प्रवास कसा होता? प्रवास अगदी खूपच छान होता. जसे इतर खेळाडूंप्रमाणेच मी पण कॅरम खेळायला सुरुवात केली, ती फक्त माझ्या भावामुळे. पण मला सगळ्यात सपोर्ट केला माझ्या मम्मीने. आईने मला प्रत्येक टुर्नामेंटमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी नेहमी प्रेरित केलं आणि त्याच्यामुळे तो हळूहळू प्रवास असा टुर्नामेंट खेळत गेलो. टुर्नामेंटचं टेम्परामेंट येत गेलं. मग कॅरममध्ये म्हणजे कुठल्याही खेळामध्ये टेम्परामेंट येणं गरजेचं आहे, तसंच कॅरममध्ये पण आहे. कॅरममध्ये थोडंसं जड जातं, फक्त तुम्हाला मेंटली प्रिपेअर होऊन प्रॅक्टिकली खेळायचं असतं. मग त्यात ते प्रेशर येणं, ते क्वीनचं कव्हर घेताना जो प्रेशर येतो तो वेगळा, आणि जिंकतोय आपण एखाद्या चांगल्या खेळाडूला तो प्रेशर वेगळा. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या हँडल करणं खूप नवीन पिढीला अवघड जातं. पण तो जो हँडल करू शकतो तोच खरा चॅम्पियन बनतो. नक्कीच. तुम्ही जवळजवळ 77 मेडल आतापर्यंत मिळवलीत आंतरराष्ट्रीय पातळीवर. देशाचं प्रतिनिधित्व करताना ही मेडल तुम्हाला मिळालीत. पण तुमचं पहिलं बक्षीस कुठलं होतं, आठवत आहे का? हो, आठवत आहे ना. पहिलं बक्षीस होतं मला, ते मी दुसरा आलो होतो ज्युनियर टुर्नामेंटला. आणि ती पहिली एक छोटीशी ट्रॉफी भेटली होती, तेवढीच एक आठवते मला. पण मी जी जिल्हास्तरीय टुर्नामेंट जिंकलो, ती टुर्नामेंट जास्त उल्लेखनीय माझ्यासाठी. तर त्या टुर्नामेंटला मला एंट्री फी द्यायला पण पैसे नव्हते. पण मी थोडंसं स्क्रॅप वगैरे विकलं आणि एंट्री फी भरली होती. आणि एंट्री फी देण्यासाठी पैसे नव्हते, तर मी टुर्नामेंटच्या ठिकाणी पोचणार कसं? बरोबर. तर टुर्नामेंट, मी येरोड्याला राहतो, येरोडा टू स्वारगेट हे एक अंतर जवळपास 12 किलोमीटरचं आहे. तर मी सकाळी 7:30 वाजताच चहा पिऊन डायरेक्ट निघालो टुर्नामेंटसाठी. आणि फक्त घरात सांगितलं की मी चाललो आहे. आणि टुर्नामेंटच्या इथे पोचल्यानंतर मला पोचायला 2 तास लागले. आणि 2 तासानंतर विचारत, कारण पहिल्यांदाच एवढं लांब चाललो होतो. बरोबर. पोचल्यानंतर तिथं एक वाडेकर म्हणून चीफ रेफरी होते. त्यांनी अनाऊन्स केलं की जो टुर्नामेंटला बोर्ड रेफरी म्हणून बसेल त्याला एक कुपन देण्यात येईल. त्या कुपनमध्ये तुम्ही एक तर आयदर चहा घेऊ शकता किंवा क्रीम रोल घेऊ शकता, बाहेर जी टपरी आहे त्याच्यावरून. तर ते माझ्यासाठी एकदम असं, ते म्हणतात सोने पे सुहागा, अशी ती पद्धत होती. तर मी तिकडे जाऊन लगेच नाव नोंदवलं आणि फक्त त्यांना सांगितलं की मी पण प्लेयर आहे आणि माझी राऊंड असेल तर मला फक्त त्यावेळेस सोडून टाका. ते म्हटलं असं काय नाही, जो असेल अवेलेबल आणि तू आलास त्यावेळेस अवेलेबल तर तुला ती मॅच देणार, दुसरा कोण येईल त्याला देणार. म्हटलं ठीक आहे, चालेल. मग मी 2 मॅच रेफरी करायचो आणि एक चहा आणि एक क्रीम रोल घेऊन माझा राऊंड खेळायला बसायचो. तर मग असं करता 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 जिंकत गेलो. पहिल्या दिवशी जिंकलो. मग तिथून परत चालत घरी आलो. घरी येऊन परत मला साधारणतः त्यावेळेस 11 वाजले होते घरी यायला. मग दुसऱ्या दिवशी परत 7:30 वाजता गेलो. मग 7:30 वाजता घेऊन दुसऱ्या दिवशी जे मी राऊंड खेळून जिंकलो, तर आमच्या भागातील बऱ्याचशा लोकांना कळलं की हा प्लेअर चांगला खेळतोच. माहिती होतं, पण तो ह्या टुर्नामेंटला खेळतोय का नाही हे नव्हतं माहिती. आणि तो एवढा चांगला खेळेल की तो ही टुर्नामेंट जिंकू शकतो. तर मी ती टुर्नामेंट जिंकल्यानंतर पहिल्यांदा एवढा मोठा रिक्षाचा प्रवास केला, तो राजन झरेकरांबरोबर, जे कोकणातलेच आहेत पण पुण्यात स्थायिक आहेत. तर तो मोठा प्रवास होता माझ्यासाठी रिक्षाचा. तर
पहिल्यांदा असं वाटलं की मी काहीतरी केलंय म्हणून. तर त्यावेळेस मला 501 रुपये बक्षीस, एक नारळ आणि एक फूल मिळालं होतं. आणि ते फूल ते बक्षीस घेऊन मी आईकडे गेलो आणि आईला दिलं. तर आई तर आईच असते शेवटी. तर तिला माहिती आहे की तिने ते घेतलं आणि असं मंदिरात ठेवलं आणि पहिला प्रश्न विचारला की पहिला आधी तू मला एक सांग, तू 2 दिवस इथून गेला, तिकडे गेला कसा आणि दिवसभर तू खाल्लं काय? तर मला ते सांगतानाच माझ्या डोळ्यात पाणी आलं तेव्हा. म्हणजे आता पण भरूनच येतं. पण मी हा विचार करतो की मी डिस्ट्रिक्ट चॅम्पियन होऊन आलोय आणि माझ्या आईला जाणीव कसली विचारते काय ती की मी 2 दिवस काय केलं, काय खाल्लं कसं आणि पोचलं कसं. तर मी पोचलो बोले, पण मी आत्ता येताना रिक्षाने आलो एवढंच सांगितलं. आणि ही डिस्ट्रिक्ट टुर्नामेंटचे 501 रुपयाचं बक्षीस भेटलंय मला. बरोबर. मग तो आनंद झाला तिला की ॲटलिस्ट तुझी सुरुवात झाली, असं झालं तसं झालं. मग आम्ही जेवलो आणि तिला जास्त डिटेल्समध्ये न सांगता तेवढंच सांगितलं की आता माझी सुरुवात झाली म्हणून. नक्कीच ह्या म्हणजे आईने जी तुम्हाला विचारपूस केली, एक आईच होती ती, माया तिची त्यामध्ये होती. त्या ट्रॉफीनंतर आज जवळजवळ 77 ट्रॉफ्या तुम्ही जिंकलेल्या आहेत, त्या पण आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या. विविध ट्रॉफ्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर त्या नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या ट्रॉफ्या आहेत आणि हा जो प्रवास होता तो काही एवढा सोपा नव्हता. म्हणजे आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करत असताना एवढ्या ट्रॉफ्या जिंकणं आणि तुमच्या बोलण्यातून लक्षात आलं की जो खडतर प्रवास तुम्ही केला आहे अगदी सुरुवातीपासूनचा आणि त्याच्यानंतर आज शिखरावर तुम्ही पोहोचलेलात. तर काय त्या क्षणी वाटतं? म्हणजे आजही तुमच्याकडे पाहिलं म्हणजे कॅरममधले एक जादूगार म्हणायला हरकत नाही की तुम्ही अनेक विद्यार्थी पण आता घडवत आहेत. तर ह्या क्षणाला काय वाटतं, तुम्ही जो सांगितला तो क्षण आणि आता ज्यावेळी जवळजवळ आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या 77 ट्रॉफ्या तुमच्याकडे आहेत, त्यावेळी काय वाटतं? ॲक्च्युअल माझ्याकडं इंटरनॅशनल लेवलचे 76 गोल्ड मेडल्स आहेत आणि त्यात 57 गोल्ड मेडल आहेत, 10 सिल्वर आहे आणि 9 ब्रॉन्झ आहेत. तर हा प्रवास करताना माझे गुरु दिवंगत श्री नितीन बोरा यांनी मला शिकवलं की कॅरम शिकायचा कसा. आणि तो शिकण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी जिथे चांगले खेळाडू बसतात तिकडे त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने मी तो शिकत गेलो आणि त्यातून मला जे नॉलेज घेता आलं ते मी घेत गेलो. आणि जेव्हा आपण एकदा ठरवतो की आपल्याला कॅरम प्लेअरच व्हायचं, तर मी ठरवलं होतं की मला कॅरम प्लेअरच व्हायचं आहे. तर मी ते डेडिकेटेडली त्याच्यातच देऊन टाकलं होतं. तर ते जिंकता जिंकता एवढ्या वरच्या लेवलला गेलो की मी 1992 साली एक सर्टिफिकेट मिळालं होतं मला. त्या सर्टिफिकेटवरती मी खाली लिहिलं होतं वर्ल्ड नंबर 2. तर ते वर्ल्ड नंबर 2 लिहिलेल्या जे आहे ना, तो प्रवास मला 8 वर्षानंतर कंप्लीट झाला. मी 2000ला दिल्लीला वर्ल्ड चॅम्पियनशिपला, 3rd वर्ल्ड चॅम्पियनशिपला सिंगल्समध्ये सिल्वर मेडल मिळालं मला. तर तो 8 वर्षाचा कालावधी होता, तो वर्ल्ड नंबर 2 झालो मी. तर मग असा गेल्यानंतर तेव्हा वर्ल्ड नंबर 2 झाला, तर तेव्हा मला कळलं की नाही आता आपण चॅम्पियन पण होऊ शकतो. बरोबर. तर त्या परफॉर्मन्सवरती मला माझ्या इंडियन ऑइलने जॉब दिला आणि त्या परफॉर्मन्सवरती जॉब दिल्यानंतर कंपनीने मला इतक्या फॅसिलिटीज दिल्या की तुम्ही फक्त कॅरम खेळायचं, ह्याच्या पलीकडे तुम्ही विचार नाही करायचा. आणि आज जे मी तुम्हाला सांगतो की 57 गोल्ड मेडल, 10 सिल्वर आणि 9 ब्रॉन्झ, हे फक्त इंडियन ऑइलने माझं आर्थिक पाठबळ सांभाळून मला नेहमी मोटिवेट केलं. माझे जेवढे ऑफिसर्स होते तेवढ्या सगळ्यांनी, कोणीच डिमोटिवेटचा असा शब्दच नाही वापरला. मग खेळून आलात तर नेहमी कौतुकाची थाप माझ्या पाठीवर त्यांनी ठेवलीच. आणि त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी अचीव करता आल्या. त्यात 2006 साली वर्ल्ड कप जिंकलो दिल्लीला, 2008 साली वर्ल्ड चॅम्पियनशिप फ्रान्सला, 2010ला USA वर्ल्ड कप. तर अशी वर्ल्ड टायटल हॅट्रिक झाली. 5 वेळा सार्क चॅम्पियनशिप जिंकलो, इन्क्लुडिंग हॅट्रिक. म्हणजे श्रीलंका, मालदीव्स आणि ढाका असं 3 वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन ते सार्क चॅम्पियनशिपचं 3ही वेळेस सिंगल डबल टीम चॅम्पियनशिप अशी 3ही वेळेस ते 9 गोल्ड मेडल मला मिळाले. नक्कीच हे करत असताना मला तुम्हाला विचारायला आवडेल, कारण एवढी मेडल्स तुम्ही मिळवलीत, अनेक मॅच तुम्ही खेळला, आजही आठवणारी कोणती मॅच आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही मगाशी जसं म्हटलं की खूप प्रेशर येतं, तुमच्यावर कधी प्रेशर आलेलं
ती काय आठवण आहे तुमची? नाही, टुर्नामेंट तशा खूप आहेत की ज्यांच्यावरती मी खूप काही बोलू शकतो आणि खूप काही त्या टुर्नामेंटमधून शिकलोय मी. पण सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की तुम्ही वर्ल्ड लेवलला वर्ल्ड टायटल हॅट्रिक करताय आणि त्यातही तुम्ही अपोनंट तुमचा डिसाइडिंग सेटला 20 अप आहे आणि तुम्ही 2 आहात. त्याचे 20 गुण होते आणि 25 गुणांची गेम असते कॅरमची. तो ऑलरेडी 20 गुणांवरती गेला होता, माझे 2 होते. मग तिथून मी फक्त त्याला ते टॅकल करत करत गेलो आणि ते 25 गुण माझे झाले आणि ती वर्ल्ड टायटल हॅट्रिक झाली. तर वर्ल्ड टायटल हॅट्रिक मिळवण्याचा एक आनंद हा पण आहे की मी अशी गेम जिंकलो जी माझ्या हातात नव्हती आणि तिला जिंकण्याचा मी प्रयत्न केला आणि तिथे मी यशस्वी झालो आणि त्याचा आनंद थोडासा द्विगुणितच असतो. बरोबर. नक्कीच हे करत असताना आज तुम्ही अनेक विद्यार्थी पण घडवताय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा अगदी सगळ्याच तालुक्यांमध्ये तुमचे विद्यार्थी आहेत आणि ते सुद्धा चमकत आहेत. राज्यात सुद्धा तुमचे काही विद्यार्थी आहेत. तर हे विद्यार्थी तुम्ही कसे निवडलेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? नाही, विद्यार्थी मी नाही निवडलेत. विद्यार्थी निवडण्यापेक्षा कंपनी आमची असे बरेचसे टॅलेंट शोधून काढते आणि त्यांना स्कॉलरशिप पण देते. पण त्यांचा तो परफॉर्मन्स त्या लेवलचा असेल तर. बरोबर. तर ऑनलाईन जर तुम्ही चेक केलं तर इंडियन ऑइलच्या साईटवरती तुम्हाला ते मिळेल की स्कॉलरशिप टाकलं तर तुम्हाला ती स्कॉलरशिपचा जो क्रायटेरिया आहे तो तुम्हाला दिसेल. तर कंपनी नेहमी चेस, टेबल टेनिस, बॅडमिंटन, क्रिकेट आणि कॅरम अशा 4-5 खेळांचा एक कॅम्प घेते आणि तो कोकणात त्या कंपनीने जवळपास 13-14 वर्ष तो चालवलाय आणि आत्ताही तो चालू आहे. फक्त आत्ता ह्या वेळेस फक्त कॅरमसाठी आहे. तर तो कॅरमसाठी का आहे तर आमच्या कंपनीने आमच्या माध्यमातून इथल्या खेळाडूंना जे मार्गदर्शन मला देता आलं आणि त्या मार्गदर्शनातून ते खेळाडू अशा लेवलला गेले, जवळपास मला वाटतं 19-20 नॅशनल खेळाडू तयार झाले. त्यातले 6 रेग्युलर आहेत आत्ता आणि आत्ता बरेचसे खेळाडू असे की जे डोर नॉक करतात इंटरनॅशनल लेवलचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले. बरोबर. आणि त्यांच्याकडे आता ONGCची स्कॉलरशिप पण मिळाली तुमच्या त्या केशर निरगुणला आणि असे बरेचसे खेळाडू की ज्यांना ती आता स्कॉलरशिप मिळायला सुरुवात होईल. तर हे सगळं क्रेडिट जसं मी सांगतो ना की जसं मला इंडियन ऑइलने मला जसा सपोर्ट केला तसंच इथले खेळाडू घडवण्यासाठी इंडियन ऑइलचाच हात आहे. नाहीतर सिंधुदुर्गला मी येऊन कॅरम शिकवणं थोडंसं कुठल्याही मार्गातनं ते दिसत नाहीये. पण कंपनीने घेतलेल्या कॅम्पमुळे हे इथल्या खेळाडूंना आमचं नॉलेज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहजता झाली. बरोबर. एक खेळाडू म्हणून तुम्हाला जो मान सन्मान मिळतो म्हणजे देशाचं प्रतिनिधित्व केल्यानंतर, तुम्ही जे यश संपादन केल्यानंतर तुमच्या गावात असेल, तुमच्या वाडी वस्तीत असेल किंवा आज सिंधुदुर्गात सुद्धा तुम्ही आल्यानंतर जो मान सन्मान तुम्हाला मिळतो, तुमचा प्रवास एकंदरीत बघितल्यानंतर अगदी तळागाळातले खडतर प्रवास तुम्ही सोसत अगदी प्रसंगी भूक मारत सुद्धा तुम्ही अनेक पदकं मिळवलीत. तर आज काय तुमची भावना आहे जेव्हा हा सगळा मान सन्मान तुम्हाला मिळतो, जेव्हा आपल्याच गावामध्ये आपल्याच वाडीमध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतात, आपल्यासमोर आपल्याच जवळचे लोक असतात, त्यावेळी काय भावना असते मनामध्ये एक खेळाडू म्हणून? खेळाडू म्हणून ऑब्व्हियसली तसं सांगायला गेलं तर खरंच बरं वाटतं. पण हा सन्मान मला जेव्हा माझ्या आईला जेव्हा स्टेजवरती बसवलं होतं ना तेव्हा जास्त मी भावूक झालो होतो की आज तो क्षण आठवला तरी मला बरं वाटतं की मी जे केलंय ना ते हिच्यामुळे केलंय. तिने सपोर्ट नसता केला तर मी आज झालो नसतो. आणि आज तोच मान तिला दिला ना तर तो मान जेव्हा तिला भेटतो तो मला भेटल्यासारखाच असतो. तर मग असं जेव्हा मान सन्मान त्यांनी दिला माझ्या आई वडिलांना आणि त्याच माध्यमातून तो माझ्यापर्यंत पोहोचला, तर महाराष्ट्र सरकारने पण मला शिवछत्रपती पुरस्काराने पण गौरव केलाय. तर असा गौरव करताना हे बघताना तर बरेचसे खेळाडू त्यावेळेस जे माझे मित्र परिवार होते, आपण ते चड्डीबडी म्हणतो, तसे बरेचसे जे होते की ते मोटिवेट झाले की नाही आता आपल्याला पण कॅरम खेळायचं आहे आणि आपल्याला पण असंच ऑइल सेक्टरमधल्या एखाद्या मोठ्या दिग्गज कंपनीमध्ये काम करायचं आहे. तर ते मोटिवेशनल फक्त मला असं वाटलं की आमच्या एरडा गावापुरता किंवा पुणे जिल्ह्यापुरता राहिलं, तसं नाही झालं. ते आता जगात आपल्या भारत देशातील
सगळ्या खेळाडूंना असं वाटतं की आता करावं ना तर योगेश परदेशीचं रेकॉर्ड तोडावं. बरोबर तर ते रेकॉर्ड्स हे तुटण्यासाठीच असतात, बरोबर. पण ती ज्यांच्यात ती जिद्द निर्माण झालेली आहे हं, आणि असे जिद्दी खेळाडू जे आहेत त्यांना आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी कधी तयार आहोत बरोबर. इंडियन ऑइलच्या माध्यमातून. नक्कीच एक शेवटचा प्रश्न, अनेक लहान मुलं असतात, अगदी लहानपणात आपण कॅरम किंवा चेस असे खेळ खेळत असतो आणि यातूनच कुठेतरी सुरुवात असते तुमच्यासारखा चॅम्पियन आपल्या देशाला मिळण्याची. या मुलांना काय सांगाल, त्यांच्या पालकांना काय सांगाल जे आता या खेळाकडे वळू पाहत आहेत किंवा त्यात त्यांना आवड आहे किंवा त्यांचे पालकसुद्धा आपल्या त्या मुलाला आपल्या मुलीला या दोन्ही क्षेत्रात चॅम्पियन म्हणून त्यांनी घडावं याच्यासाठी कुठेतरी प्रयत्न करतात, तर त्या मुलांना आणि त्या पालकांना तुम्ही काय सांगू इच्छिता? बघा, कुठल्याही खेळाची सगळ्यात महत्त्वाचं बेसिक असतं, तुम्हाला त्या खेळाचं बेसिक समजलं पाहिजे. बेसिक समजल्यानंतर त्यातलं ते डेडिकेशन असतं ते खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही जसजसं त्या खेळामध्ये, कुठल्याही खेळामध्ये, पण कॅरममध्ये जर तो माणूस येत गेला आणि हळूहळू एक पायरी चढत गेला तर त्याला स्वतःला कळतं की तो मेडिटेट होत चाललाय. तर मेडिटेशन बाहेर जाऊन मेडिटेशन करण्यापेक्षा कॅरम खेळून तुम्हाला जे मेडिटेशन भेटतं त्यातून त्या खेळाडूची बऱ्याच प्रकारे, त्या विद्यार्थ्याची बऱ्याच प्रकारे प्रगती होते, अभ्यासात चांगली प्रगती होते, प्लस तो जास्त समंजसपणाने वागायला सुरुवात करतो. मग तो पालकांना त्यातली जी बदल आहे तो ऑटोमॅटिकली दिसतो आणि तो खेळाडू त्यातनं घडतो आणि भविष्यात त्याचे जे पडसाद असतात, त्याला जे जॉब भेटतो, बऱ्याचशा जसं तुम्ही मला सांगितलं की मला मान सन्मान भेटतो, तसाच तो त्याला पण भेटायला सुरुवात होते. मग तसं त्याला गौरवलं जातं. तर त्यांनी त्या दृष्टिकोनात त्याचा विचार करावा. ॲज अ प्रोफेशनल लेवलला आत्ता सगळे जवळपास जास्तीत जास्त खेळाडू महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक महिन्याला स्टेट टुर्नामेंट असते. प्रत्येक महिन्याला महाराष्ट्रातला आत्ताचा कॅरम हा जगातील 1 नंबरचा खेळ आहे. म्हणजे जगात जिथे जेवढ्या टुर्नामेंट होत नाही तेवढ्या सगळ्यात जास्त टुर्नामेंट महाराष्ट्राला होतात, महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या माध्यमातून. पण त्याच्यामुळे अपॉर्च्युनिटीज जास्त आहेत, टेम्परामेंट तुम्हाला जास्त वाढवता येईल तुमचं. आणि जसं इथे योगेश फणसाळकर सेक्रेटरी आहेत, बाकीचे पदाधिकारी आहेत. योगेश फणसाळकर स्वतः खेळाडू पण आहेत आणि ते बऱ्याचशा खेळाडूंना खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. आणि त्यांची ती तळमळ बघून पण आमची कंपनी बऱ्याचदा त्यांना अशा प्रकारचे कॅम्प घेण्यासाठी प्रोत्साहित पण करते. बरोबर. नक्कीच. तर हे होते योगेश परदेशी. अगदी खडतर प्रवासातनं आज तुम्ही देशाचं प्रतिनिधित्व करताय. अगदी 76 मेडल तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवरची जिंकलीत, रेकॉर्ड्स पण केलेत. आमची एकच इच्छा आहे, तुम्ही ज्या स्टुडंट्सना घडवताय त्या स्टुडंट्सनी तुमचे रेकॉर्ड तोडावे आणि एक जी गुरुदक्षिणा असते ती तुम्हाला द्यावी अशी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसुद्धा शुभेच्छा देतो, कारण अजून 100ही तुम्हाला गाठायची आहे. जसं सचिनने 100 सेंचुरी केल्या तसं तुम्हीसुद्धा 100 मेडल आमच्या देशासाठी जिंकावी आणि तो आमच्यासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस असेल. धन्यवाद. धन्यवाद.